Hello friends, चलो चले with अंबर सुखी. हॅलो बी अंबर सुखी. आज मी इकडे कोल्हापूरमध्ये आलो आहे. बरेच जणांकडनं ऐकलेलं की इथे कोल्हापुरात स्वरा स्नॅक्स एक छोटंसं आउटलेट आहे जिकडे असे फराळी पॅटेस आणि उपवासाचे आयटम मिळतात. मला हे शोधून काढावं लागलं कारण मी लोकल नाही आहे. पण तुम्ही लोकल माणसांना विचारलं तर हे दिस इज अ व्हेरी पॉप्युलर आउटलेट. सो आज मी थोडासा टाईम काढला आणि म्हटलं की येस आय नीड टू फाइंड दिस. हे आउटलेट 9:30ला उघडतं आणि फर्स्ट थिंग मी ऑर्डर केलं इकडे फराळी पॅटेस, साबुदाण्याची पॅटेस. फिलिंग बघा याच्यातली खोबरं आणि कोथिंबीर आणि फार गोड चून भरलेलं आहे. इतकं डिलिशियस आहे. वाव, इट इज सो गुड. आय वुड ट्राय टू कम हिअर अगेन अँड अगेन. सर्व उपासाचे आयटम्स मिळतात इकडे. हे व्हेजिटेरियन जागा आहे आणि व्हेरी पॉप्युलर अमंगस्ट द लोकल्स. इनफॅक्ट मला आत्ता कोणीतरी सांगितलं, माय गुडनेस, दिस थिंग इज सो गुड, सो गुड. सांगितलं आजूबाजूच्या लोकांनी की आमच्याकडे कोणी पाहुणे आले तर आम्ही त्यांना स्वरा स्नॅक्समध्ये एकदा तरी घेऊन येतो. आणि इट इज अ व्हेरी डिलाइटफुल प्लेस कारण इथे बेसिक आहे. सिम्पल फूड, सिम्पल घरगुती जेवणासारखं आहे. तुम्हाला असं एक्स्ट्रावॅगंट काय मिळणार नाही. And my goodness, the taste is something which remains on your this. So these are the owners, रोहन कुलकर्णी आणि त्यांचे वडील मिस्टर राजन कुलकर्णी. मिस्टर राजन कुलकर्णी हे बेसिकली ही पास्ड आउट फ्रॉम जे स्कूल ऑफ आर्ट. ही हॅज बीन अन आर्टिस्ट आणि आफ्टर ही बिगॅन दिस बिझनेस आफ्टर ही मेट विथ अन ॲक्सिडेंट 12 years ago. आणि काहीतरी करायचं म्हणून ह्यांनी हे छोटंसं सिम्पल आउटलेट त्यांच्या आणि त्यांच्या मिसेसने उघडलं आणि आता त्यांचा मुलगा पण मिस्टर राजन कुलकर्णीने जॉईन केलं आहे. इतकं सुंदर आणि बेसिक कल्पना आहे आणि त्यांनी लोकल विमेन एंगेज केले आहेत. किचन क्लीन ठेवलं आहे आणि फूड सिम्पल ठेवलं आहे आणि बेसिक ठेवलेलं आहे. इकडे तुम्हाला खिचडी, इडली, डोसा आणि बेसिक महाराष्ट्रीयन पद्धतीचे तुम्हाला थालीपीठ, तुम्हाला असे फराळी पॅटेस, उपमा, हे स्टाईलचे फूड मिळणार. फार पॉप्युलर आहे आणि हे दुपारी 3 वाजेपर्यंत बंद होऊन जातं. आणि हे यू कॅन सी हिअर मिस्टर राजन कुलकर्णी, व्हेरी एनर्जेटिक मॅन. ही इज नाव ऑलमोस्ट टचिंग 60 बट मोर ॲक्टिव्ह and ever servicing his customer. So as a family they are all connected. So next time you visit, please visit Swara Snacks, Kolhapur. Bye. Welcome to Swara Snacks. This Swara Snack आहे फार सिम्पल रेस्टॉरंट आहे, मॅनेज बाय अ फॅमिली. अगदी घरगुती फूड आहे and you can see a very tasty food. You can see all vegetarian. And if you are visiting Kolhapur, do come here please.